तर झी 24 तासच्या पाठपुराव्यानंतर अखेर डोंबिवलीतील मारकुट्या रमेश म्हात्रेवर पक्षाकडून कारवाई करण्यात आली आहे। रमेश म्हात्रेवर शिवसेनेनं शिस्तभंगाची कारवाई केली आहे। रमेश म्हात्रेनं चूक मान्य केल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय। डॉक्टरांना केलेल्या मारहाणीचं समर्थन शिवसेनेनं केलेलं नाही असंही शिंदे म्हणाले। कारवाई झाली ते आता जेलमध्ये आहे आणि कोर्टाने देखील आणि आता त्यांनी देखील जाहीरपणे सांगितलं की माझ्याकडून चूक झाली आहे आणि असं लोकप्रतिनिधी आणि डॉक्टरांना, महिला डॉक्टरांना किंवा कुणाही व्यक्तीला मारहाण करणं याचं समर्थन तरी शिवसेनेने केलं नाही, करणार नाही आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली आहे आणि पक्षाची देखील शिस्तभंगाची कारवाई झाली।